हॅलो किड्स, मागचा आपण पहिला सिविक्सचा चॅप्टर बघितला होता इंडियन कॉन्स्टिट्यूशन. त्याच्यामध्ये काही गोष्टी बेसिक ज्या होत्या त्या बघितल्या होत्या. त्याच्यात एक फंडामेंटल राईट्स आणि फंडामेंटल ड्युटीज ह्या दोन गोष्टी होत्या. आता त्याचे डिटेल्स जरा आपण बघूया. आजच्या या पार्टमध्ये फंडामेंटल राईट्स आणि ड्युटीज त्याचा पार्ट 1 आपण बघणार आहोत. एव्हरी कंट्री विशेस दॅट इट्स सिटिझन्स एन्जॉय अ हेल्दी, पीसफुल अँड हॅपी लाईफ. प्रत्येक कंट्रीला असं वाटत असतं की तिचे जे सिटिझन आहे त्यांनी हेल्दी, पीसफुल आणि हॅपी लाईफ एन्जॉय करावं. कॉन्स्टिट्यूशन्स ऑफ मोस्ट कंट्रीज ग्रँट सर्टन प्रिव्हिलेजेस अँड राईट्स टू देअर सिटिझन्स. आणि बऱ्याचशा देशांच्या ह्या कॉन्स्टिट्यूशननी काय केलं आहे, त्यांच्या सिटिझनना काही राईट्स आणि प्रिव्हिलेजेस पण दिलेले आहेत. आता हे राईट म्हणजे काय बघूया. व्हॉट इज राईट? अ स्पेसिफिक ॲक्ट or behavior accepted by all the people and the government is referred to as the right of the person. एखाद्या पर्सनचं राईट म्हणजे काय? तिने घेतलेली जी ॲक्शन आहे किंवा तिचं जे बिहेवियर आहे ते इतरांना आणि गव्हर्नमेंटला मान्य असतं. एक्सपेक्टिंग अ सर्टन काइंड ऑफ बिहेवियर फ्रॉम अनादर पर्सन अँड द गव्हर्नमेंट विच इज ॲग्रीड अपॉन बाय ऑल. तसंच इतर व्यक्ती आणि गव्हर्नमेंट यांनी घेतलेली ॲक्शन ही सुद्धा सर्वांना मान्य असायला हवी. आता त्याचं एक एक्झाम्पल बघूया. इफ अ पर्सन वॉन्ट्स टू प्रे इन अ टेम्पल, मॉस्क ऑर अ चर्च, सोसायटी ॲक्सेप्ट दिस बिहेवियर ॲज इट डज नॉट हार्म एनीबडी अँड ब्रिंग हॅपीनेस टू द पर्सन कन्सर्न. आता याचं एक उदाहरण बघायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला देवळात किंवा मशिदीमध्ये किंवा चर्चमध्ये जर प्रार्थनेला जायचं असेल तर तिचं हे वागणं सगळ्या सोसायटीला मान्य आहे. कारण का? त्याच्यामुळं कुठल्याच समाजाला धोका पोचणार नाही आहे आणि त्या व्यक्तीला पण त्याचा आनंद घेता येणार आहे. द इंडिव्हिज्युअल ऑल्सो एक्सपेक्ट्स दॅट अदर पर्सन ऑर द गव्हर्नमेंट विल नॉट ऑब्जेक्ट टू हिम प्रेइंग ऑर परस्युइंग द रिलिजन ही विशेष टू. एखाद्या व्यक्तीला असंही वाटतं की इतर लोकांनी किंवा गव्हर्नमेंटनी तिच्या या प्रार्थनेवर किंवा तिच्या धर्म पाळण्यावर ऑब्जेक्शनसुद्धा घेऊ नये. आता हे फंडामेंटल राईट्स म्हणजे काय आहे बघूया. मेकर्स ऑफ द इंडियन कॉन्स्टिट्यूशन अँड अदर फ्रीडम फायटर्स रिअलाइज द इम्पॉर्टन्स ऑफ रिस्पेक्टिंग द राईट्स ऑफ ऑल सिटिझन्स अँड सेफगार्डिंग देम. जेव्हा आपल्याला इंडिपेंडन्स मिळाला तेव्हा काय झालं, कुठलाही राजा आपल्यावर राज्य करणारा नव्हता. कसं जरी पूर्वी इंग्रज राज्य करत होते तसं दुसरा देश पण कुठलाही आपल्यावर राज्य करणारा नव्हता. मग हे राज्य करणारं होतं कोण? तर ती सगळी आपली जनता होती. मग आपल्या कॉन्स्टिट्यूशन मेकर्सना ही गोष्ट लक्षात आली आणि फ्रीडम फायटर्सना ही गोष्ट लक्षात आली की ह्या राईट्सना खूप रिस्पेक्ट दिला पाहिजे आणि त्याचं संरक्षण म्हणजे सेफगार्डसुद्धा केले पाहिजेत. द इंडियन कॉन्स्टिट्यूशन हॅज ग्रांटेड सर्टन राईट्स टू इंडिव्हिज्युअल्स विच आर नोन ॲज फंडामेंटल राईट्स. आणि या इंडियन कॉन्स्टिट्यूशननी काही राईट्स हे इंडिव्हिज्युअलला दिलेले आहेत, त्यांना फंडामेंटल राईट्स असं म्हणतात. आता हे कुठले कुठले आहेत? तिथं एक लिस्ट दिली आहे मी. राईट टू इक्वॅलिटी आहे, राईट टू फ्रीडम, right against exploitation, right to freedom of religion, culture and educational right, right to constitutional remedies. हे एवढे फंडामेंटल राईट्स आपल्या कॉन्स्टिट्यूशननी आपल्याला दिलेत. आता ते एक एक काय आहेत ते बघूया. राईट टू इक्वॅलिटी. इक्वॅलिटी इज द बेसिस ऑफ डेमोक्रेसी ऑल ओव्हर द वर्ल्ड. जगातल्या सर्व डेमोक्रेसीचं बेस काय असेल तर तो इक्वॅलिटी आहे. राईट टू इक्वॅलिटी मीन्स ऑल इंडिव्हिज्युअल्स आर इक्वल बिफोर लॉ. आणि या राईट टू इक्वॅलिटी म्हणजे काय की लॉ पुढे सगळे इंडिव्हिज्युअल्स हे काय आहेत? इक्वल आहेत, समान आहेत. इट ऑल्सो मीन्स दॅट द स्टेट विल नॉट डिस्क्रिमिनेट अमंग्स पीपल ऑन द बेसिस ऑफ कास्ट, कलर, जेंडर, रिलिजन एक्सेट्रा. आता इथून पुढे मी जो शब्द स्टेट असा वापरीन ना, याचा अर्थ तो देश किंवा त्या देशाचं जे गव्हर्नमेंट आहे त्याच्याशी कन्सर्न आहे. आता अजून राईट टू इक्वॅलिटी म्हणजे काय? म्हणजे आपला देश कुठल्याही व्यक्तीला मग त्याच्या तो ह्या जातीचा आहे, त्या जातीचा आहे किंवा तो काळा आहे, गोरा आहे, स्त्री आहे, पुरुष आहे किंवा तो ह्या धर्माचा आहे, त्या धर्माचा आहे, असा कोणताही भेदभाव करणार नाही.
आता इथं काही एक्झाम्पल्स दाखवले आहेत मी. पहिलं एक्झाम्पल आहे बघा, आपल्या देशात इतके सारे रिलिजन्स आहेत आणि प्रत्येकाला आपल्या कॉन्स्टिट्यूशननी काय दिलेलं आहे, हा फ्रीडम दिले की ते त्यांचं रिलिजन व्यवस्थित पाळू शकतात. मग त्या बेसिसवर आपण त्यांना हे करू शकत नाही, डिस्क्रिमिनेट करू शकत नाही. दुसरी गोष्ट, अनटचॅबिलिटी आता निघून गेलेली आहे, म्हणजे तिथं पण राईट टू इक्वॅलिटी आहे. त्याच्यानंतर मेल फिमेल आपण म्हणतो ना, जेंडरवरती आपल्याकडे इनइक्वॅलिटी होती, त्याच्यात पण या कॉन्स्टिट्यूशनमुळे इक्वॅलिटी आली. आणि रेशियल डिस्क्रिमिनेशन, ह्या चारही गोष्टींमध्ये काय आहे, आत्ता आपल्याकडे राईट टू इक्वॅलिटी आहे. The Indian Constitution grants equal opportunity to people for use of wells, tanks, shops and other public places. हे मुद्दाम सांगायचं कारण काय आहे माहिती आहे का, हे इंडियन कॉन्स्टिट्यूशननी आपल्याला काय दिले, इक्वल ऑपॉर्च्युनिटी दिली आहे प्रत्येक व्यक्तीला. कशासाठी, तर तुम्ही ह्या वेल्स वापरू शकता, टँक्स वापरू शकता, शॉप्स वापरू शकता आणि अदर पब्लिक प्लेसेस वापरू शकता. ह्याचं कारण असं आहे की इंडिपेंडन्सच्या आधी या सगळ्यांवरती अनटचेबल्स आहेत म्हणून त्यांना रिस्ट्रिक्शन ठेवलेली होती. आणि त्याच्यासाठी काय केलं, गव्हर्नमेंटनी हे अनटचॅबिलिटी काढून टाकण्यासाठी हे स्पेसिफिक पॉईंट ह्याच्यात दिलेलं आहे. The government will give equal opportunity to people for employment in the state institution. आणि आपल्या गव्हर्नमेंटने काय दिले, या स्टेट इन्स्टिट्यूशन म्हणजे गव्हर्नमेंटच्या ज्या इन्स्टिट्यूशन आहेत तिथं सगळ्या लोकांना इक्वल ऑपॉर्च्युनिटी एम्प्लॉयमेंटमध्ये दिलेली आहे. The right to equality abolish untouchability and the use of titles conferred by any foreign state. हे मुद्दाम घालण्याचं रिझन असं होतं की आपल्याकडे जेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं तेव्हा वेगवेगळ्या पदव्या दिल्या जायच्या, जसं राव बहादूर असेल, जमीनदार असेल, सर पदवी असेल, अशा वेगवेगळ्या टायटल्स दिले जायचे. तर ही इक्वॅलिटी येण्यासाठी म्हणून काय केलं, या सगळ्या जे टायटल्स फॉरेन स्टेटनी म्हणजे ब्रिटिशांनी दिलेले होते आणि अनटचॅबिलिटी काढून टाकण्यासाठी हे सगळे टायटल्स काय केले, रद्द केले. Only military and educational titles may be used before one's name. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आधी जर टायटल कुठलं लावायचं असेल तर त्यात दोन कॅटेगरी ठेवल्या, आयदर तो मिलिटरीमधला असेल किंवा एज्युकेशनल टायटल. म्हणजे त्याचं एक उदाहरण आपण असं म्हणू शकतो की एखादा व्यक्ती डॉक्टर आहे, ॲडमिरल आहे, तर अशा पदव्या फक्त किंवा असे टायटल्स आपण ठेवू शकतो. आता ह्या राईट टू इक्वॅलिटीला काही एक्सेप्शन्स पण आहेत. ते कुठले आहेत बघा. आपण म्हणतो सगळी लोक इक्वल आहेत, मग एक्सेप्शन ठेवण्याचं रिझन काय आहे ते बघूया. द राईट टू इक्वॅलिटी अलाव द गव्हर्नमेंट टू मेक स्पेशल प्रोव्हिजन फॉर वुमन अँड चिल्ड्रन. आता ह्या राईट टू इक्वॅलिटीने काय केलं, गव्हर्नमेंटला अशा स्पेशल प्रोव्हिजन्स वुमन आणि चिल्ड्रनसाठी ठेवायला अलाव केलं. त्याचं रिझन असं होतं की इंडिपेंडन्सच्या आधी, मी पुन्हा हा रेफरन्स देते का, तर हे सगळं इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये किती विचारपूर्वक केलं आहे बघा. पूर्वी काय होतं, वुमनची पोझिशन होती ती काय होती, एकदम खालावलेली होती आणि चिल्ड्रनना पण फार इम्पॉर्टन्स दिलं गेलेलं नव्हतं. पण ह्या राईट टू इक्वॅलिटीमुळं काय झालं, या स्त्रियांना आणि मुलांना जे काही स्पेशल प्रोव्हिजन केल्या गेलेले आहेत त्याचा फायदा हे राईट टू इक्वॅलिटी म्हणजे मेल फिमेल असं बायफर्केट होऊ नये ह्याच्यासाठी दिलेले आहेत. दुसरं एक एक्सेप्शन असं आहे की द गव्हर्नमेंट कॅन ऑल्सो मेक स्पेशल प्रोव्हिजन्स फॉर ॲडव्हान्समेंट ऑफ बॅकवर्ड क्लासेस अँड शेड्यूल्ड कास्ट अँड शेड्यूल्ड ट्राईब्स. म्हणजे आपल्या इंडिपेंडन्सच्या आधी पुन्हा परत तोच रेफरन्स घेते मी. त्याचं रिझन असं आहे की काही समाजातला जो क्लास होता तो काय होता, ॲडव्हान्स्ड होता, एज्युकेशनली सोशली ॲडव्हान्स होता. पण काही जो क्लास होता त्याच्यात बॅकवर्ड क्लास आहे, शेड्यूल्ड कास्ट आहे, शेड्यूल्ड ट्राईब्स आहे, हे काय होते, सोशली आणि एज्युकेशनली हे खूप अनडेव्हलप्ड होते. मग त्यांना ते बाकीच्या लोकांच्या बरोबर आणण्याकरता म्हणून गव्हर्नमेंटनी काय केलं, त्यांच्यासाठी पण काही स्पेशल प्रोव्हिजन्स याच्यात गव्हर्नमेंटनी बनवल्या. आता वळूया राईट टू फ्रीडमकडे. फ्रीडम इज व्हेरी इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट ऑफ वन्स लाईफ. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये फ्रीडम ही गोष्ट काय एक इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट आहे. द इंडियन कॉन्स्टिट्यूशन गॅरंटीज 6 डिफरंट टाईप्स ऑफ फ्रीडम्स टू ऑल द सिटिझन्स. आणि या आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशननी 6 वेगवेगळे फ्रीडमचे टाईप्स आहेत ते आपल्याला काय केलेले आहेत, गॅरंटी दिलेले आहेत. आता ते कुठले आहेत ते बघूया. फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन, फ्रीडम टू असेंबल पीसफुली विदाउट आर्म्स, फ्रीडम टू फॉर्म असोसिएशन अँड युनियन्स, फ्रीडम टू मूव्ह फ्रीली थ्रू आउट इंडिया, freedom to reside and settle in any part of India,
फ्रीडम टू टेक अप एनी प्रोफेशन ऑर स्टार्ट अ बिझनेस ऑर अ ट्रेड. आता हे काय काय आहे बघूया. फ्रीडम टू स्पीच अँड एक्सप्रेस सगळ्यात महत्त्वाचं फ्रीडम आहे बघा. अगदी छोटंसं एक्झाम्पल घेऊया. घरामध्ये आईने तुम्हाला एखादी गोष्ट करू नको असं सांगितलं की तुम्हाला केवढा राग येतो. मग एवढी सगळी जनता सांभाळायची असेल तर ह्या किती छोट्या छोट्या गोष्टींची काळजी आपल्या कॉन्स्टिट्यूशनने घेतली आहे बघा. फ्रीडम टू स्पीच अँड एक्सप्रेशन म्हणजे तुम्हाला काय आहे, बोलण्याचा अधिकार आहे आणि स्वतःची मतं प्रगट करण्याचा अधिकार आहे. मग ह्याला काय होतं, अशी कुठली कुठली माध्यमं आहेत ज्याच्यातनं आपण हे करतो. मग त्यात टी व्ही आहे, रेडिओ आहे, इंटरनेट आहे, न्यूज आहे, व्हिडिओज आहेत, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे. यातनं काय करत असतो आपण, काही आपली मतं व्यक्त करत असतो किंवा बोलत असतो. पण ह्याला अट महत्त्वाची कुठली घातली असेल तर ह्याच्यातनं सोसायटीला कुठलाही हार्म झाला नाही पाहिजे, तरच हे फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन तुम्हाला वापरता येईल. मग अशा कुठल्या कुठल्या ठिकाणी बघितलं असेल की हे सगळं असेल तर त्याच्यावर बॅन येणार, किंवा टी व्हीवरती एखादी न्यूज तुम्ही बघितली असेल किंवा ट्विटरवरती कोणी ट्विट केलं असेल तर ते जर हार्मफुल असेल तर त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाते. दुसरं, फ्रीडम टू असेंबल पीसफुली विदाऊट आर्म्स. म्हणजे आपण असेंबल होऊ शकतो पण आर्म्स म्हणजे शस्त्रास्त्र कुठलीही आपल्याकडे बाळगता येत नाही. आता किती ठिकाणी लोक एकत्र येतात बघा. योगासाठी एकत्र येतात, क्रिकेट मॅच असेल तर एकत्र येतात, कुठल्या तरी पॉलिटिकल लीडरची सभा असेल तर एकत्र येतात, 26 जानेवारीसारखी परेड असेल तर आपण एकत्र येतो, एखाद्या कॉलेजचा निर्णय असतो त्याच्या विरोधात जायचं असेल तर मुलं एकत्र येतात, किंवा कुठल्याही व्यक्तीचं भाषण असेल तर ते ऐकायला लोक एकत्र येतात. हे एकत्र येण्याला आपल्या कॉन्स्टिट्यूशनने कधीच नकार दिलेला नाही आहे. पण हे सगळं करत असताना तुमच्या हातात कुठलंही शस्त्र असता कामा नये, ही महत्त्वाची अट आहे. फ्रीडम टू फॉर्म असोसिएशन अँड युनियन्स. तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल बघा, फॅक्टरीमध्ये त्या युनियनचा लीडर आहे, ही अशी युनियन आहे, तशी युनियन आहे, किंवा ह्या असोसिएशन्सबद्दल आपण ऐकत असतो. तर हे फॉर्म करायला तुम्हाला अधिकार आहे. हे एक फ्रीडम आहे, हे आपल्याला या इंडियन कॉन्स्टिट्यूशननी दिलेलं आहे. फ्रीडम टू मूव्ह फ्रीली थ्रू आउट इंडिया. हे सगळ्यात महत्त्वाचं फ्रीडम आहे बघा. तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घरामध्ये तुमचा भाऊ असेल, तुमचा काका असेल, मामा असेल, हे कुठं ना कुठंतरी दुसरीकडे जॉब करताना तुम्ही बघता. म्हणजे काय, हे कशामुळे शक्य झालं, किंवा दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्ती इंडियामध्ये येतात. आज तुम्ही बँकांमध्ये बघता, काही इन्स्टिट्यूशनमध्ये बघता, या लोकांच्या ट्रान्सफर होतात, किंवा MPSC UPSC केलेली मुलं असतात, ती सगळीकडे बाहेर पडतात आणि इंडियात कुठेही फ्रीली हिंडू शकतात. तर ह्याचं रिझन काय आहे, किंवा तुम्ही ट्रिपला जाता ते सुद्धा इंडियात तुम्ही मूव्ह फ्रीली कुठेही जाऊ शकताय. त्याचं रिझन काय, हे फ्रीडम आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशननी दिलेलं आहे. फ्रीडम टू टेक अप एनी प्रोफेशन ऑर स्टार्ट अ बिझनेस ऑर ट्रेड. मगाशी मी म्हणलं तसं कुठेही जसं जॉबसाठी जाऊ शकतो तसंच तुम्ही कुठलाही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता, किंवा तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये ट्रेड पण करू शकता. हे फ्रीडम आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशननी दिलेलं आहे. द गव्हर्नमेंट हॅज गिवन ॲम्पल फ्रीडम. इतक्या मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंटने आपल्याला फ्रीडम दिले, टू ऑल द सिटीजन्स, सगळ्या सिटीजन्सना दिले. इट ऑल्सो इम्प्लाइज दॅट इंडिव्हिज्युअल्स डू नॉट कर्ब अदर्स फ्रीडम व्हाईल एन्जॉईंग देअर ओन. पण त्याला अट काय घातली असेल की हे स्वातंत्र्य जेव्हा तुम्ही उपभोगता तेव्हा इतरांच्या स्वातंत्र्यावर कुठेही काय म्हणतो आपण ते दाबलं जाऊ नये, किंवा त्याच्यावर कुठलीही गदा येता कामा नये. The Constitution also states that no person shall be deprived of his life and personal liberty except according to the procedure as established by law. आता हे लॉनी काही गोष्टी एस्टॅब्लिश केल्या, त्या जर प्रोसिजर आपण सोडल्या तर कुठल्याही व्यक्तीला तिचं लाईफ आणि तिची पर्सनल लिबर्टीपासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही. The Constitution states that when a person is arrested under ordinary circumstances, he or she, म्हणजे कॉन्स्टिट्यूशननी काय सांगितलं, एखाद्या व्यक्तीला जर ऑर्डिनरी सर्कमस्टन्सेसमध्ये अटक केली गेली तर काय काय गोष्टींकडे तिने लक्ष द्यायला हवं. कॅनॉट बी डिटेन इन कस्टडी विदाउट बीइंग इन्फॉर्म अबाउट द ग्राउंड ऑफ अरेस्ट. म्हणजे तुम्हाला अटक करता त्याची कुठलीही माहिती न देता ते तुम्हाला अटक करू शकत नाही. दुसरी गोष्ट, कॅन बी डिफेंडेड बाय अ लॉयर ऑफ चॉईस. आणि तुमच्या बचावासाठी तुम्ही कोणताही वकील नेमू शकता. शुड बी प्रोड्युस्ड बिफोर द नियरेस्ट मॅजिस्ट्रेट
विथ 24 hours. आणि हे फक्त काय आहे, तुमच्या जवळच्या मॅजिस्ट्रेट म्हणजे कोर्टामध्ये, तुमच्या जवळच्या कोर्टामध्ये तुम्हाला 24 तासाच्या आत सादर व्हावं लागतं. The right to education was added to the Constitution in the year 2002 through the 86th Amendment. म्हणजे कॉन्स्टिट्यूशन बघा, अमेंडमेंट करण्याचं हे किती इम्पॉर्टन्स आहे बघा. ह्याचा रेफरन्स आपल्याला मागच्या चॅप्टरमध्ये झाला. या 86th अमेंडमेंटनुसार 2002मध्ये हा राईट टू एज्युकेशन आहे ना, हा कॉन्स्टिट्यूशननी काय केला, ॲड केला. It guarantees free and compulsory education to children between 6 to 14 years age. म्हणजे 6 ते 14 ह्या वयोगटातली जी मुलं आहेत त्यांना फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशनची गॅरंटी हा राईट देतो. The right to education was enforced in 2009. It is a part of the right of freedom. आणि हा काय आहे, राईट टू एज्युकेशन हा राईट ऑफ फ्रीडमचाच एक भाग आहे. आणि 2009मध्ये हा राईट टू एज्युकेशन हा काय केला, एक्झिक्यूट केला गेला. आता पुढचा राईट बघूया, राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन. द इंडियन कॉन्स्टिट्यूशन प्रोटेक्ट्स इंडिव्हिज्युअल्स फ्रॉम एक्सप्लॉयटेशन बाय अदर्स थ्रू धिस राईट. इंडियन कॉन्स्टिट्यूशनने काय केले, एखादी व्यक्ती जर दुसऱ्या व्यक्तीला एक्सप्लॉइट करत असेल तर त्याच्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी हा राईट केला गेला. Beggar or forced labor, slavery, human trafficking is prohibited by the right against exploitation. आता याच्यात कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत बघा. बेगर आहेत, फोर्स लेबर आहेत, स्लेव्हरी, ह्युमन ट्रॅफिकिंग, हे सगळं काय आहे, ह्याच्यावरती राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशनच्या अंडर काय आहे, या सगळ्या गोष्टींवरती बंदी आहे. आता ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे काय, इथं काही एक्झाम्पल्स दिलेत बघा. म्हणजे लहान मुलांना पळवणं असेल, काही लोकांना डांबून ठेवणं असेल, फोर्स प्रॉस्टिट्यूट असेल, त्याच्यानंतर फोर्स लेबर, काही जणांना कंपल्सरी काम करायला लावणं असेल, फोर्स मॅरेज, एखाद्या मुलीची इच्छा नसेल तर तिच्याबरोबर कंपल्सरी लग्न करणं असेल, त्याच्यानंतर ऑर्गन थेफ्ट असेल, एखाद्या व्यक्तीचे अवयव काढून विकणं असेल, ह्या सगळ्या गोष्टींना काय म्हणतात, ह्युमन ट्रॅफिकिंग. इट इज प्रोहिबिटेड बाय द राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन. आणि हे सगळं जे आहे ह्याच्यावरती बंदी आहे ह्या राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशनच्या अंडर. राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन ऑल्सो स्टेट्स दॅट चिल्ड्रन अंडर एज ऑफ 14 आर नॉट अलाउड टू वर्क इन अ फॅक्टरी ऑर डू नॉट वर्क दॅट इज हॅझार्डस टू देअर हेल्थ. आता तुम्ही आजूबाजूला सुद्धा बघितलं असेल बघा, एखादं बांधकाम चालू असेल तर तिथं लहान मुलं काम करताना दिसतात. त्याच्यानंतर चहावाली टपरी असेल तर त्या ठिकाणी ती मुलं दिसतात. काही घरांमध्ये भांडी घासताना या मुली दिसतात, फरशी पुसताना दिसतात. काही मेकॅनिकच्या हाताखाली काम करणारी मुलं असतात. तर ह्या सगळ्या मुलांचं शिक्षण आणि आरोग्याचा विचार करता आपल्या ह्यानी काय केले, इंडियन कॉन्स्टिट्यूशननी काय केलं, ह्या राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशनच्या अंडर ह्या 14 वर्षाखालची जी मुलं आहेत त्यांना त्या मुलांच्या आरोग्यासाठी जिथं धोकादायक आहे अशा सगळ्या ठिकाणी काम करण्यासाठी काय केली आहे, बंदी घातलेली आहे. आता पुढचा राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन. इंडिया डज नॉट हॅव अ स्टेट रिलिजन. भारताचा स्वतःचा कुठलाच धर्म नाही, कारण भारतामध्ये एवढेच रिलिजन आपण बघितलेले आहेत, 6मध्ये बघितले, 7मध्ये बघितलेले आहेत, हे सगळे डिटेल्स आपल्याला माहिती आहेत. People of different caste, color, culture, language and religions reside in India. आणि भारतामध्ये बऱ्याच धर्माचे, जातीचे, रंगाचे, वेगवेगळे कल्चर असलेले, वेगवेगळ्या भाषा बोलणारे, वेगवेगळे धर्म असलेले ही सगळी लोक इंडियामध्ये राहतात. मग ह्याच्यात आपण बघितलं असेल की हिंदुइझम आहे, मुस्लिम्स आहेत, ख्रिश्चन्स आहेत, शीख आहेत, जैन आहेत, पारसी आहेत, बुद्धिस्ट आहेत, असे वेगवेगळ्या धर्माचे लोक आहेत. Right to freedom of religion allow the citizen of the country to follow and preach the religion of their choice. आणि ह्या राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजननी काय दिले आपल्याला, तर भारताचा स्वतःचा कुठलाच धर्म नाही आहे, पण देशातल्या नागरिकाला हा राईट त्याच्या आवडीचा धर्म पाळणे आणि त्याचा प्रसार करणे ह्याचं स्वातंत्र्य देतो. The Indian Constitution allow its citizen to form institutions for religious and charitable purpose. आणि काय केलं या इंडियन कॉन्स्टिट्यूशनने काय केलं, रिलिजियस आणि चॅरिटेबल पर्पजसाठी त्या सिटिझन्सना एखादी इन्स्टिट्यूशन उभा करू शकण्याची परमिशन दिली.
It also allows them to conduct their own affairs as long as it does not harm others. आणि त्यांनी त्यांच्या धर्माच्या गोष्टी आहेत ह्या आपापसातच बघाव्यात, फक्त त्याचा इतरांना त्रास होऊ नये या गोष्टीची त्यांनी काळजी घ्यावी. Educational institutions of the state are not allowed to impart religious education. म्हणजे जेवढ्या देशातल्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहेत त्या कुठलंही रिलिजियस एज्युकेशन देऊ शकत नाहीत किंवा त्यांना तशी परवानगी नाही आहे. आता पुढचा राईट बघूया, कल्चरल अँड एज्युकेशनल राईट. इक्वल अपॉर्च्युनिटी टू ऑल सिटीजन्स इररिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट, क्रीड, कल्चर अँड लँग्वेज इज द बेसिस ऑफ ॲन आयडियल डेमोक्रेटिक सेटअप. आपण बघितलं आयडियल डेमोक्रेटिक सेटअप म्हणजे काय, तर ह्या आयडियल डेमोक्रेटिक सेटअपच्या आधारे प्रत्येक सिटीजनला त्याचा कास्ट, क्रीड, कल्चर, लँग्वेज याच्या व्यतिरिक्त इक्वल अपॉर्च्युनिटी दिली गेलेली आहे. Although all the citizens of the country are free to pursue their own culture and religion, the Indian Constitution gives special privileges to the minority sections of the society. म्हणजे जरी प्रत्येक सिटीजनला हे स्वतःचं कल्चर आणि रिलिजन फॉलो करायचं जरी फ्रीडम दिलेलं असलं तरी इंडियन कॉन्स्टिट्यूशननी सोसायटीतले काही मायनर सेक्शन्स आहेत त्यांना काय दिले, स्पेशल प्रिव्हिलेजेस दिलेले आहेत. Minorities are allowed to conserve their language and culture by establishing their own educational institutions. आणि ह्या लँग्वेज आणि कल्चरच्या कन्झर्वेशनसाठी मायनॉरिटीजना त्यांच्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट एस्टॅब्लिश करू शकतात. जसं आपण बघितलं असेल बघा, प्रत्येक गावामध्ये एक उर्दू स्कूल असते, तर ते त्याचं एक्झाम्पल आहे. आता पुढं, राईट टू कॉन्स्टिट्यूशनल रेमेडीज. The Indian Constitution guarantees us the fundamental rights mentioned above. आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनने काय केलेले आहेत, वर दिलेले सगळे फंडामेंटल राईट्स आपल्याला त्याची गॅरंटी दिली आहे. The right to constitutional remedies give us the right to approach the judiciary if our rights are violated. एवढे सगळे राईट्स दिले, पण समजा कुणी ते व्हायोलेट केले तर त्याला काय आहे ऑप्शन, तर तो सुद्धा राईट, हा राईट टू कॉन्स्टिट्यूशनल रेमेडीजचा आपल्याला हा राईट काय करतो, तर आपण न्यायालयात जाऊ शकतो जर कोणी तुमचे हे राईट आहेत ते व्हायोलेट केले तर. इफ एनीवन इज फाउंड गिल्टी ऑफ व्हायोलेटिंग अदर्स राईट, जर एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचा राईट आहे तो व्हायोलेट करताना जर तो दोषी सापडला तर काय, ही ऑर शी इज आस्क्ड बाय द गव्हर्नमेंट नॉट टू डू सो. त्यामुळं त्या व्यक्तीला गव्हर्नमेंट काय सांगते की अशा गोष्टी परत करायच्या नाहीत. आणि दुसरी गोष्ट काय सांगितली आहे, दिस राईट एम्पॉवर्स सुप्रीम अँड हाय कोर्ट टू इश्यू ऑर्डर्स ऑर रिट्स टू एन्फोर्स द फंडामेंटल राईट्स. आणि हा राईट सुप्रीम आणि हायकोर्टला फंडामेंटल राईट एन्फोर्स करण्यासाठी, ऑर्डर इश्यू करण्यासाठी काय करते, एम्पॉवर करते. इथं हा आपला पहिला पार्ट आहे तो संपतो. काय काय बघितलं आता आपण, व्हॉट इज राईट, मग फंडामेंटल राईट्स कुठले कुठले आहेत, मग त्याच्यातला राईट टू इक्वॅलिटी पाहिला, राईट टू फ्रीडम पाहिला, राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन बघितलं, राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन बघितला, कल्चर अँड एज्युकेशनल राईट बघितला आणि राईट टू कॉन्स्टिट्यूशनल रेमेडीज. आता ह्याच्यानंतर पुढच्या पार्टमध्ये आपण काय बघणार आहे, फंडामेंटल ड्युटीज. आता इथे आपला हा पहिला पार्ट फंडामेंटल राईट अँड फंडामेंटल ड्युटीजचा संपतो. ह्याच्यातल्या काही कॉन्सेप्ट आहेत, ह्याच्यातले 50 ते 70 शब्दांमध्ये आपल्याला हे येतात, क्वेश्चन्स येतात, त्याच्यानंतर काही एक्सप्लेन करा असं येतं. त्यामुळं याचा व्हिडिओ अजून एकदा तुम्ही बघा आणि या सगळ्या टर्म्स काय करायच्या आपल्याला क्लिअर करायच्या. आपल्या ॲप आणि वेब पोर्टलमध्ये याच्याच PPT तुम्हाला मिळतील, व्हिडिओज आहेत, त्याच्यानंतर वर्कशीट आहे, क्विज आहे, हे सगळं त्यात आपल्याला मिळणारच आहे. सो हिअर एंड्स द फर्स्ट पार्ट ऑफ फंडामेंटल राईट्स अँड ड्युटीज. Thank you.